ताई तुमचं पूर्ण नाव सांगा. ज्योती प्रमेश रुडन, बरं, गाव? बानेगाव. ठीक आहे. हे जे धन्वंतरी कंपनीचे एम्युरिच आणि डिटॉक्सिफाईव्ह हे आपण कुठल्या आजारामध्ये घेतले बरं? काय त्रास होता तुम्हाला? खोकला, घसा, खोकला, सर्दी. सारखा खोकला होता हो आणि घसा पण दुखत होता. हो. आणि साधारण किती वर्षापासून आपल्याला हा त्रास होता? लग्नाच्या आधीपासून होतं मला. म्हणजे लग्न होऊन किती वर्ष झाले बरं? तरी 20 वर्ष. म्हणजे 20 वर्षापासून तुम्हाला खोकला आणि घसा पण दुखत होता त्यावेळेसपासूनच. मग या 20 वर्षामध्ये बरेच तुम्ही दवाखाने केले असतील ना? हो. साधारण कुठं कुठं दाखवलं तुम्ही? गावातच. गावातलेच दवाखाने करत गेले पण आराम काही नाही. पडला नाही. बरं, ही जी आपल्या धन्वंतरी कंपनीची औषधी आहे ही तुम्हाला कोणी सांगितली? कैलास दादानी. बरं, हे कैलास भाऊ उडान बानेगावचे आपले धन्वंतरीचे डिस्ट्रीब्युटर लीडर, आणि ह्यांनी आपल्याला ही औषधी सांगितली. औषधी सांगितल्यानंतर लगेच आपला विश्वास बसला का? हो. बसला. किंवा चांगली औषधे आपण घेऊन बघू, कारण 20 वर्षापासून तुम्हाला खोकला होता. मग काय काय बदल वाटतो बरं आपल्याला? बराच फरक पडला. बराच म्हणजे किती टक्के फरक पडला खोकल्याला? 100. 100%. म्हणजे आता तुम्हाला काल दिवसभरात काही खोकला आला का? नाही. काहीच नाही. आणि घसा? घसा नाही येत. पहिले काय व्हायचं घशामध्ये? पहिले तडतड व्हायची. सारखं लक्ष जायचं. हो. आता आता काही जेवताना त्रास होत होता का? नाही. तेव्हा अगोदर वर दम चालल्याने होत. वर दम चालला, आता होतो का तसा? नाही. बरं बरं, म्हणजे खूप चांगला आपल्याला फरक पडला आहे. एम्युरिच फक्त डिटॉक्स 2च गोळ्या घेतल्या. हो. आपण ओरॅक पण सांगितली होती, पण 2च गोळ्यांमध्ये तुम्हाला खूप चांगला फरक पडला. बरं, तुम्हाला असं वाटतंय काय की औषधं महाग आहेत म्हणून? महागाई मग फरक पडला ना. फरक पडला. बरं, रिझल्ट असल्यामुळे महाग वाटलं नाही. आता हे बघा, तुम्ही साधारण 2 बॉटल घेतल्या आपल्या छोट्या छोट्या 900 रुपयाच्या, 1800 रुपये. 20 वर्षापासून तुम्ही ज्या त्रासाला कंटाळलेल्या होत्या, तर फक्त 1800 रुपयामध्ये तुमचा त्रास बसला. मग औषधं महाग आहे का स्वस्त आहे? महागाई. महाग आहे का स्वस्त आहे? 1800 रुपयात बसला फक्त. खरं तर स्वस्त आहे. घेताना महाग वाटतात, हो. पण एका महिन्यात त्रास बसला त्याचं काय? पण तुमकट बरोबर. थोडे थोडे करून भरपूर पैसे जाते. बरं बरं. काही पैसे गेले नाहीत. हा. सर, ताईची काय परेशानी होती तुम्हाला माहिती आहे? तुमच्या घरातलंच पेशंट आहे. हा, आमच्या घरातलंच पेशंट आहे. म्हणजे आमच्या त्या वहिनी लागतात हां, आणि त्यांना खूप त्रास असल्यामुळं ते दवाखान्यात दाखवून काही राहत नव्हतं. बरं पण मला धन्वंतरीचं रिझल्ट माहित होते बरोबर. आणि ते माहित असल्यामुळे मी त्यांना सांगितलं. बरं. त्याने विश्वास ठेवला आणि ती घेतली. हां, हां. पण त्यांना घेताना असं वाटत होतं की फरक पडेल का नाही. हां, पण 100% आज त्या सांगतात की स्वतःच्या तोंडून की मला 100% बरोबर. फरक आहे. फक्त आपल्याला औषध घेऊन मला वाटते 20च दिवस